सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। सिंधुदुर्गातील सांगेली गावात फणसाच्या झाडाला ग्रामदैवत गिरोबा म्हणून दैवत मानलं जातं आणि त्याची प्रतिष्ठापना केली जाते। होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला हा सोहळा मोठ्या थाटात पार पडला। ही आगळीवेगळी परंपरा पूर्वापार सुरू आहे। यावर्षी गिरिजानाथाच्या मूर्ती प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली। हर हर महादेवच्या जयघोषात लाखो भाविकांच्या उपस्थितीत गिरोबाची प्रतिष्ठापना करण्यात आली। गिरिजानाथाच्या चरणावरती समर्पित करण्याच्या हेतूने तळ कोकणातला सण म्हटलं की वेगवेगळ्या रूढी परंपरा पाहायला मिळतात। गणेशोत्सवानंतर कोकणातील मोठा सण म्हणजे शिमगोत्सव। सिंधुदुर्ग जिल्ह्यात होळीच्या आदल्या दिवशीपासून शिमगोत्सव सुरू होतो। अशीच एक आगळीवेगळी पूर्वापार चालत आलेली परंपरा सावंतवाडीत सांगेली गावात सुरू आहे। या गावात देव म्हणून फणसाचं झाड ग्रामस्थ एकत्र येत ठरवतात। ते झाड तोडून गोलाकार आकार देऊन त्याची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येते। महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सह्याद्रीच्या कुशीत विसावलेलं सांगली हे गाव आणि या सांगली गावची खरी ओळख आहे ती अर्थातच इथली ग्रामदेवता श्रीदेव गिरिजानाथ। या गिरिजानाथाचा गिरोबा उत्सव आज मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या निमित्तानं वेगवेगळ्या भागातून गिरोबा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत। महाशिवरात्रीला सुरू झालेला हा गिरोबा उत्सव आज होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी 8-5 मानकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये देवाला शेष लावून खऱ्या अर्थानं नवीन गिरोबा याची या ठिकाणी महाशिवरात्रीला जी निवड केलेली होती तो आज होळी पौर्णिमेच्या या पूर्वसंध्येला या देवाला देवपण आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न होतो आहे। आपण सर्वजण या सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहात। देशभरातून विदेशातून राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक भक्तगण नवसाला पावणारा देव माझा गिरोबा सर्वांचा पाठीराखा अशी या गिरोबा देवाची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे आणि म्हणूनच मोठ्या श्रद्धेनं आत्मीयतेनं या देवाच्या चरणी लीन होण्यासाठी भक्तगण मोठ्या संख्येने येत असतात। प्रकाश शांताराम रेड्डीज सांगली गुरगुट सुतार टीम। तर हा गिरोबा उत्सव आमच्या वाडीवर बरोबर आज 22 वर्षे झाली। मग यावर्षी आम्हाला 22 वर्षांनी गिरोबा उत्सवाची सेवा करण्याचा मान मिळाला। गुरगुट सुतार टीम मिस्त्री व रेड्डीज यांना तिथपासून आपण 15 दिवस त्या सेवेत मग्न असतो। सेवा करण्यासाठी जे लोक भजन नाटकं कीर्तन हरिपाठ फुगडी अशा निरनिराळ्याचे कार्यक्रम आमच्या नियोजनाबद्ध करतात। त्या कार्यक्रमाची आम्ही पद्धतशीर अशी रूपरेषा आखली होती। कुणाला येणाऱ्या जाणाऱ्याला सेवा करण्यासाठी आम्ही त्यांना वेळ काढून त्यातल्या त्यात प्रत्येकाला आम्ही सेवा दिली। कुणालाही आम्ही परतून लावलं नाही। त्याचप्रमाणे आज हे झाड आहे ते माझा भाऊ अरुण शांताराम रेड्डीज यांच्या मालकीचं आहे। मग आमच्या या गुरगुट सुतार टीम वाडीतील महिला देखील सकाळी शेण सारवणं पूजा करणं रांगोळी त्या कामात 15 दिवस मग्न असतात। संध्याकाळी आरतीच्या वेळी भरघोस तशी 2-2.5 माणसं असतात। त्याचप्रमाणे आज हा 15 दिवस चाललेला कार्यक्रम आम्ही पद्धतशीर त्या रीतीने पार पडला। त्याचप्रमाणे आज त्याचा गिरोबा मंदिरातनं 8-5 मानकऱ्यांच्या उपस्थितीत श्वास घेऊन इथं जिथं गिरोबाचं झाड आहे त्या ठिकाणी त्यांचं आगमन झालं आणि मानकऱ्यांच्या उपस्थितीत प्रत्येकाने मानाप्रमाणे आपलं कुऱ्हाडीच्या साहाय्याने खाप घालून पुढील कामाची सुरुवात इतर लोकांना करून दिली। तदनंतर ते निशाण ज्याचं झाड आहे म्हणजे तेच अरुण शांताराम रेड्डीज याच्या घराच्या ठिकाणी आहेत। मग आता पब्लिक लोक तिथं जाऊन देवाला पाया वगैरे पडतात किंवा त्यांचं दर्शन घेतात। धन्यवाद। आणि मध्यरात्री विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून मंदिरात ठेवलं जातं। सांगेली गावाचं ग्रामदैवत झाड असलेलं हे देशातील एकमेव मंदिर आहे। हिंदू संस्कृतीत वड औदुंबर पिंपळ अशा वृक्षांना देवत्व मानलं जातं। अशीच एक परंपरा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सांगेली गावात फणसाच्या झाडाला गिरोबा म्हणून दैवत मानलं जातं।